आरक्षण भेटल्याशिवाय इथून न बोलायचं, तोपर्यंत एक तीन महिला इथून आणणार नाही. एक बोलायचं आरक्षणासाठी आम्ही लढाई लढणार आहोत. आमचा काढायला काय, आमचा जीव गेला तरी चालेल, आम्हाला गोळा घातला तरी चालेल, पण आमच्या घरी असलेल्या मराठा बांधवासाठी व आमच्या येणाऱ्या कुटुंबासाठी आरक्षण घेऊनच जाणार. हजारो लोक जे आहेत ते सगळी व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणी दिवस रात्र झटतात, आणि जेवणाच्या सगळी जी व्यवस्था असेल किंवा सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था असेल ती संपूर्णपणे जी आहे ती स्वयंसेवकांच्या मार्फत जी आहे ती या ठिकाणी केली जाते आहे. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे यायला निघाले आहेत. आपण आता वाशीच्या मसाला मार्केट या ठिकाणी आहोत, आणि जवळपास हजारो मराठा बांधव जे आहेत ते आता वाशीच्या या एपीएमसीच्या मार्केटमध्ये जे आहेत ते यायला सुरुवात झाली आहेत. आपण पाहू शकतो महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि वेगवेगळ्या तालुक्यांमधून मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येकजण ज्या पद्धतीनं आपापल्या वाहन असतील त्या वाहनांच्या मध्ये येऊन या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला दिसत आहे. काही गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी बरेच मराठा बांधव आहेत. आपण महाराष्ट्रापूर धागाड्यामध्ये साधारणतः 50 तरुण आलोय सर. प्रवास प्रवासांचे सगळे तरुण पुण्यापासून काही तरुण जरंगे पडलं सगळे काही तरुण पुढे आले ज्यांना काम होती ते तरुण डायरेक्ट घेतात वाशीला आले, आणि काही तरुण पाटलांसोबत पद्धतीने. आज सरकारने जरंगे पाटील यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला पण चर्चा काही यशस्वी झाली नाही. चर्चा पाटलांना वाटेल पाटल पाटील सर्व समाजाची सर्व सर्वांशी भूमिका घेणार आहेत. जे पाटलांना योग्य वाटेल आणि जे समाजासाठी योग्य असेल ते निर्णय पाटील घेतील. सरकारचं शिष्टमंडळ असं आम्हाला कॅमेरा भेटण्याची कल्पना आंदोलन मराठा आंदोलक जे आहेत ते आरक्षण घेऊन इथून जाणार. आरक्षण घेऊनच जाणार. म्हणतील ना आरक्षण भेटल्याशिवाय इथून न बोलायचं, तोपर्यंत एक तीन महिला इथून आणणार नाही. एक बोलायचं काही बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत वैजापूरून, आणि किती दिवसापासून आंदोलन आहे. आणि आज 5 दिवस आहे आमचा. आम्ही एकच मुख्य ठेवलेलं आहे. आरक्षणासाठी आम्ही लढाई लढणार आहोत. आमचा काढायला काय, आमचा जीव गेला तरी चालेल, आम्हाला गोळा घातला तरी चालेल, पण आमच्या घरी असलेल्या मराठा बांधवासाठी व आमच्या येणाऱ्या कुटुंबासाठी आम्ही आरक्षण घेऊनच जाणार. कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्रापासून तुम्ही या आंदोलनामध्ये आता जरंगे पाटलांबरोबर निम्मी टीम आहे. निम्मे टीम आणि मी पुढे आलो. तुम्ही किती लोक आहेत सगळे? 65 लोक. ओके, मग तुम्ही सगळे प्रवासामध्ये कशी व्यवस्था करणार स्वतः? खाणं पिणं सर, स्वतःची गाडी त्याच्यावरवाडी जेवढी सोय काय काय घेऊन या ना. आम्हाला फार मराठा आरक्षण मिळावं, आमच्या लेकरांसाठी अडचणी होऊन फी माफ व्हावी असं एवढं सरकार देईल असं वाटतंय. 100% द्यावं लागतो आम्ही त्याला ना. सरकारला द्यावंच लागते. नाही दिलं तर आम्ही सर्व आंदोलकांचं म्हणणं आहे की सरकारने जरी गोळ्या घातल्या तरी आम्ही या ठिकाणीच जे आहे ते आंदोलन करणार आहोत, आणि या ठिकाणाहून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आणणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातले जे सगळे मराठा बांधव आहेत ते मराठा बांधव आपापल्या वाहनाने जे आहेत ते या ठिकाणी दाखल होत आहेत. काही जणांनी व्यवस्था जी आहे आपली वाहनामध्येच व्यवस्था केली आहे, पण जे अनेक जे मराठा बांधव आहेत ज्यांची व्यवस्था नाही आहे त्यासाठी आपण पाहू शकतो की मार्केटमध्ये 5 मार्केट आहे. ज्या ठिकाणी मसाला मार्केट आहे त्याचबरोबर भाजी मार्केट आहे आणि दुसरे जे कांदा बटाटा मार्केट असे 5 मार्केट आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी व्यवस्था जी आहे ती खाण्याची व्यवस्था जी आहे ती संध्याकाळपासून आणि आता जे आहे ते जेवण आहे
आपण पाहू शकतो हा मसालेभात जो आहे या ठिकाणी मसालेभात करण्यात आलेला आहे. त्याबरोबर लोणचा ठेचा जेवणामध्ये भाज्या त्या भाज्या तिकडे तयार करण्यात आलेल्या आहेत. लाखो ठिकाणाहून प्रत्येक जण या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो काही ठिकाणी कांद्याची भाकर देखील आहे, काही ज्वारीची भाकर आहे, काही ठिकाणी बाजरीची भाकर आहे, असे वेगवेगळे ठिकाणाहून चपात्या ज्या आहेत त्या देखील आणण्यात आलेल्या आहेत. प्रत्येकाला आपल्या भागानुसार ज्या ज्या ठिकाणी देणे देत आहेत ते मराठा बांधवांसाठी या ठिकाणी देणे देत आहेत. तुम्ही कुकरेला त्यांनी काय व्यवस्था करतात? कुकर घेतलेलं आहे, मंगाडी कामगार आहे आणि कालपासून हे नियोजन केलेलं आहे. प्रत्येक एरियामधून प्रत्येक घरी कुकर घालण्यावरून सगळे विजय पाटील साहेब आहेत, रवी पाटील यांनी सगळ्यांनी ते सगळं हा रवी हो पाटील साहेब त्यांनी सगळं आम्ही गाडी घेऊन टेम्पो घेऊन हे जेवण घेऊन आलेलो आहे. सगळ्या पद्धतीचं ज्याला वाटेल त्या पद्धतीनं त्यांनी घेऊन आलेले आहे. जेवणाची व्यवस्था आणि उद्याची व्यवस्था पण सकाळी नाश्त्याची सोय. तर आपण पाहू शकतो आज जेवणाची रात्रीची व्यवस्था आहे, त्यानंतर सकाळी नाश्ता आणि त्याचबरोबर जेवणाची व्यवस्था देखील काही स्वयंसेवक स्वतःहून या सगळ्या लागलेले आहेत. स्वयंसेवकांना विचारलं की कशा पद्धतीने नियोजन तुम्ही या ठिकाणी बंद करून सारे मार्केटला एक ठिकाणी एक ठिकाणी जेवण असं मार्केटला नियोजन केलं. सगळे नियोजन आणि सर्वांनी केलं पाटील सरकार आज मातारी कामगारांनी हे सगळं नक्कीच आहे. आपण पाहतोय की नियोजन जे आहे ते स्वयंसेवक देखील आहेत. आपण काही जे आंदोलन करते आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत की जे कशा पद्धतीनं ही संपूर्ण व्यवस्था आहे आणि ते कुठून आले. तुम्ही कुठून आलेत? बीडवर. ओके. आष्टी तालुका. आष्टी तालुका. कधीपासून तुम्ही या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी? सुरुवातीपासून. आज 3 दिवस झाले. ओके. धरंगे पाटलांच्या मोर्चामध्ये देखील तुम्ही होतात का? हो. मग तुम्ही आता पुढे आलेत? हो, पुढे आलो. तुम्ही कुठून आले? बीडवरून. बीडवरून आले. मग तुम्ही सगळा एकच ग्रुप आहे का? बीडवरून आलेलो. एकच ग्रुप आहे. ओके. किती वाहनातून तुम्ही इथे आले? दोन वाहन. दोन पिकअप. दोन पिकअप. मग तुम्ही झोपायची व्यवस्था तुमची कशी करणार? काही पिकअप मध्ये काही खाली झोपतो पटकनामध्ये पार्किंग असं देत. हे सगळे बीड मधून ही सगळी जी मंडळी ती बीड मधून आलेली आहे आणि त्याबरोबर काही मंडळी जी आहेत ते आणखी इतर जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यांमधून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दाखल झाल्यात. तुम्ही कुठून आलेत? नांदेड जिल्हा लोहा तालुका जोशसाई गाव. कधीपासून तुम्ही मोर्चामध्ये? आम्ही दुसऱ्या दिवशी असून या मोर्चामध्ये. दुसऱ्या दिवशी काय मागणी? मुख्य मागणी घेऊन तुम्ही येत आले? आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षणाच्या मध्ये आहोत आम्ही आल्या. मराठा समाजाला आरक्षण ही आवश्यक गोष्ट असल्यामुळे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय या मुंबईमधून आम्ही जाणार पण नाही. किती दिवस लागले तरी चालेल. सरकार बरोबर चर्चा चालू आहे पण अजून तोडगा निघत नाही. बाबा तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले? लोहा तालुका. लोहा तालुका जोशी साहेब नांदेड जिल्हा. आपण पाहिलं की काही तरुण असतील आणि काही म्हातारे लोक असतील ते देखील आंदोलनामध्ये या ठिकाणी आल्या तर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहू शकतो. मार्केट आहे आणि त्याच्यानंतर इतर जे मार्केट आहे आता मार्केट असेल किंवा माझं मार्केट असेल तिथे देखील अशी व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे आंदोलनकर्ते पुरुष आहेत त्यांच्यासाठी ही संपूर्ण जेवणाची व्यवस्था जी आहे या मार्केटमध्ये जी आहे करण्यात आली आहे. आपण जर पाहिलं तर त्या
ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे आणि हा दुसरा जो प्रॉब्लेम त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे. पाण्याची व्यवस्था आपण पाहिलं तर हा जो संपूर्ण परिसर आहे या ठिकाणी जेवण बनवण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मोठे मोठे डेक जे आहेत जेवणासाठीचे ते पूर्णपणे जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो की बटाटे असेल, कोबी असेल, अशा भाज्या ज्या आहेत त्या हजारो बरडा बांधवांसाठी या ठिकाणी तयार केल्या जातात. या मोठ्या डेकमध्ये वरण आणि भात, मसाले भात ही देखील जी आहे ती या ठिकाणी केली जाते आहे. आणि एक चोख व्यवस्था, चोख पद्धतीनं या ठिकाणी जी आहे ती ठेवली जाते आहे, जेणेकरून लाखो मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी येतील आणि शांततेने जे आहे आंदोलन जे आहे ते आपली भूमिका जी आहे ती या ठिकाणी मांडणार आहेत. त्यासाठी जय्यत तयारी जी आहे ही सर्व स्थानिक मराठा बांधव असतील त्यांनी या संपूर्ण परिसरामध्ये करून ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हजारो लोक जे आहेत ते सगळी व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणी दिवस रात्र झटत आहेत आणि जेवणाच्या सगळी जी व्यवस्था असेल किंवा सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था असेल ती संपूर्णपणे जी आहे ती स्वयंसेवकांच्या मार्फत जी आहे ती या ठिकाणी केली जाते आहे. आज जशी रात्रीची व्यवस्था ही दरांगे पाटील यांचा जो संपूर्ण ताफा आहे तो जेव्हा मुंबईच्या म्हणजे नवी मुंबईकडे येईल त्यावेळी ही संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी असेल. आता जवळपास हजारो मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. जसजसा मोर्चा जो आहे तो नवी मुंबईच्या दिशेने या ठिकाणी यायला सुरुवात होईल तसतसे या ठिकाणी गर्दी देखील खूप मोठी वाढत जाईल आणि ही संपूर्ण गर्दी जी आहे ती वेगवेगळ्या मार्केटमध्ये डिवाइड केली जाईल आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये काही असे अनेक मराठा बांधव आहेत की ज्यांची घरं आहेत त्या घरांमध्ये देखील काही मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी राहणार आहेत आणि त्यांच्याकडे संपूर्ण व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. जेवणासाठी प्रत्येक मराठा बांधव जो आहे आपल्याकडे व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करतो आहे. काही स्थानिक व्यापारी असतील, काही स्थानिक पदाधिकारी असतील, त्याचबरोबर काही जे स्थानिक रहिवासी आहेत काही मराठवाड्यातले आहेत, त्याचबरोबर खानदेशातली असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातली असतील ते अनेक मराठा बांधव जे आहेत ते करून बाकी जे एका ठिकाणी गोळा करतात. त्यासाठी गिरणा कॉलेज असेल, भारतीय विद्यापीठ असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणच्या विद्यापीठांमध्ये या सगळे अन्नदान जे आहे ते या ठिकाणी केलं जातं. ती तयार करून ते एकत्र आणून ती वाशी मार्केटमध्ये या ठिकाणी आणलं जाईल आणि लाखो मराठा बांधव जे आहेत ते या संपूर्ण परिसरामध्ये एक दिवस या ठिकाणी थांबतील. त्याची व्यवस्था जी आहे सरकारकडनं मराठा बांधवांच्या ती या ठिकाणी केली जाते आणि त्यासाठी देखील हजारो इतर मराठा बांधव जे आहेत ते